नमस्ते, मी आता कांदा पोहे करते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे पोहे आहेत. पोहे पाव किलो पोहे आहेत. त्यासाठी साखर आहे, मीठ आहे. हे दोन कांदे कापलेले आहेत. हे एवढे दोन कांदे आहेत. हे दोन कांदे कापलेले. कढीपत्ता आहे. हे खोबरं आहे, ओलं खोबरं किसून घेतलेलं. ही कोथिंबीर आहे आणि मिरची आणि हळद आणि हे तेल आहे. हे पाणी आहे. हे मिरची दोन आहे, बारीक बारीक दोन मिरची आहे. हे पोहे आहेत ना, पाव किलो घेतले आहेत. ते आता असं पाणी टाकून आहे ना धुवून काढायचे, म्हणजे ते लगेच काढायचे पाण्यातून. असे जरा चोळायचे, म्हणजे ते असं काळं पाणी येतो त्याचं निघून जातं. एकदाच धुवायचे आणि पटकन पाण्यातून बाहेर काढायचे असे चोळून. हे असे पाणी काढून टाकायचं पूर्ण असं दाबून. तर जास्त वेळ पाण्यात ठेवलं ना तर ते नरम होतात. म्हणजे कसे आपल्याला कांदा वगैरे परतायचा आहे ना अजून, त्याच्यासाठी हे आधी पहिले पाण्यातून काढून घ्यायचे. हे पोहे पाण्यातून काढले ना असे जरा हलक्या हाताने असे सुट्टे करायचे, नाहीतर ते म्हणजे गोळा होऊन राहील ना, म्हणून असे सुट्टे करून घ्यायचे. आता हे असे झाले, पाण्यातून काढूनच सुट्टे केले. आता मी गॅस पेटवला आहे. आता त्याच्यामध्ये मी कांदा टाकते. पहिला कांदा टाकते. दोन कांदे कापले आहेत, म्हणजे कांदा पोह्याला कसं कांदेच पाहिजे असतात जास्त. आता मी तेल टाकते. गॅस थोडा फास्ट केला आहे. कांदा हलवला आहे. आता त्याच्यामध्ये मी मिरची टाकते. हे मिरची आहे, दोन मिरची घेतले. जास्त तिखट नको म्हणून दोन मिरची घेतले. तर लहान मुलं खाणारे असले ना तर अशी मिरचीची फोडी करून टाकायची, म्हणजे ते कसे साईडला काढून मुलं खाऊ शकतात पोहे. हे 2-3 पानं ही कढीपत्त्याचे आहेत. हे कढीपत्ता आहे. हे 2-3 पानं आहेत. आता थोडा कांदा लाल व्हायला द्यायचा. कांदा थोडा नरम झाला आहे. आता त्याच्यामध्ये मी हळद टाकते. म्हणजे हळद कशी कांद्यामध्येच टाकायची, म्हणजे कांद्याला सर्व हळद लागली ना की ती सगळे पोह्याला लागते. गॅस आता थोडा मी बारीक करते आणि पोहे टाकते. हे पोहे आहेत, हे बघा असे नरम झाले, चांगले सुके सुके. तरी पण असे हाताने हे करून टाकायचे, असे सारखे करून, का गोळे होतात ना म्हणून. आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकते. थोडं मीठ टाकते, चवीला आपल्याला पाहिजे तेवढं मीठ टाकायचं. आणि आता मी कशी साखर टाकते, पण तुम्हाला समजा तिखटच पाहिजे असतील ना तर साखर नाही टाकायची, म्हणजे चवीपुरती थोडीशी साखर टाकायची. पण साखर थोडी टाकली ना की ते पोहे चांगले लागतात, म्हणून थोडीशी अशी 1 चमचा साखर टाकायची. अशी लय गोड पाहिजे, जास्त गोड पाहिजे तर जास्त थोडी टाकायची अशी. आणि साखरच नको असेल ना तर बिना साखरेचे पण होतात कांदा पोहे. आणि असे आता हलवायचे. हे मीठ साखर वगैरे टाकली ना की असं सर्व म्हणजे व्यवस्थित असे सगळं हलवून घ्यायचे, म्हणजे सगळं मीठ वगैरे लागलं पाहिजे ना त्याला, त्याच्यासाठी. आणि गॅस मी आता बारीक केला आहे, म्हणजे थोडासा वाढवायचा, म्हणजे जरा वाफ लागण्यासाठी. आणि त्याच्यावर थोडं मी झाकण ठेवते 1 मिनिटासाठी, म्हणजे कशी साखर आणि मीठ त्या पोह्याला लागलं पाहिजे ना, त्याच्यामुळे हे थोडंसं म्हणजे वाफेवर ठेवायचे. मी आता झाकण काढते आणि परत एकदा हलवते. आता चांगली वाफ आली आहे आणि पोहे पण असे नरम झाले चांगले. आता म्हणजे एकदम मस्त कंप्लीट तयार झाले आहेत. आता मी ते डिशमध्ये काढून आधी पहिले मी आता डिशमध्ये काढते आणि मग तुम्हाला दाखवते. त्याच्यावर खोबरं आणि कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे आपले एकदम पोहे रेडी. गॅस बंद करते. हे पोहे असे प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे पोहे प्लेटमध्ये काढले. आता त्याच्यावरती हे ओलं खोबरं आहे ना, हे असं थोडं टाकायचं
म्हणजे दिसायला पण छान आणि खाताना पण जरा छान लागतो. आणि वरून थोडी कोथिंबीर टाकायची. हे आपले कांदा पोहे तयार आहेत. एकदम मस्त तयार रेडी झालेले आहे कांदा पोहे.